कहानी में ट्विस्ट हे मराठी नाटक 25 ते 27 एप्रिल मजगती गोंयांत चलतले. मडगांव, पणजे आणि वास्को नाटकाचे शो जावपाचे आसात. 3 पात्रांच्या सस्पेन्स प्रकाराच्या नाटकान गिरीश ओक, सौरभ गोखले आणि प्राजक्ता दातारान काम केला. कहानी में ट्विस्ट हे नाटक 25 एप्रिलाक मडगांवां, 26 एप्रिलाक पणजे आणि 27 एप्रिलाक वास्को जातले. अभिनेतो गिरीश ओकान नाटकान बायलेची भूमिका केल्या. गिरीश ओक आणि सौरभ गोखले तांचे भूमिकेचेर उलयले. हे नाटक क्षणाक्षणाला तुमची उत्कंठा वाढवणारं आहे आणि अक्षरशः शेवटचा पडदा पडेपर्यंत ते उत्कंठा तशीच वाढवत ठेवतं, ताणत ठेवतं आणि शेवटच्या क्षणाला त्याच्यावर फुल स्टॉप किंवा पूर्णविराम बसतो आणि तुम्हाला कळतं की काय आहे. अजून एक वेगळी गोष्ट या नाटकात म्हणजे मी याच्यात एक स्त्री वेशातला थोडासा भाग करतो, पण एका वेगळ्याच, अतिशय वेगळ्या, तुम्हाला ते बघितल्यानंतर कळेल की फारच वेगळ्या कारणासाठी तो पुरुष नट जो आहे तो ती स्त्री वेश घेतो. ते काय आहे ते तुम्हाला नाटकात कळेल, पण ते ऑल टुगेदर आतापर्यंत याच्यात फार वेगळं आहे. माझं लेखकाचं कॅरेक्टर आहे, सरांचं एका नटाची भूमिका ते करतात आणि प्राजक्ता ही एका नटीची भूमिका करते. प्रुडंटा खातीर तुळशीदास च्यारी. फायर ब्रिगेडीन सेफर स्कूल सेफर इंडिया मोहीम सुरू केल्या. प्राथमिक शाळेतल्या भुरग्यांक आणि शिक्षकांक अरिश्टांनी आकांताच्या वेळार कितें करप ताचें प्रशिक्षण दिवपाचें काम उजो पालोवपी दळ करतले. नॅशनल फायर सर्व्हिस दिसा निमतान दळाचो संचालक अशोक मेननान ही माहिती दिली. कार्यावळीत मुख्यमंत्री पार्सेकार आशिल्लो. उजो पालोवंक गेल्ली फायर ब्रिगेड नेमकी खंयचे सुवातेर पावल्या तें कळचें म्हूण खात्यान एक खास ॲपूय लॉन्च केला. गोंयच्या उजो पालोवपी दळान नॅशनल फायर सर्व्हिस दीस मनयलो. गोंयच्या शाळांनी उजो वा बाकीच्या अरिश्टांनी आकांताच्या वेळार कितें करचें ताची माहिती आनी प्रशिक्षण दिवंक फायर सर्व्हिस डिरेक्टरेटान सेफर स्कूल सेफर इंडिया मोहीम सुरू केल्या. For the primary schools in the state of Goa. So we intend to start with the training of trainers program for the primary teachers, and I believe more than 1,000 schools are there, primary schools, and we intend to start this in this academic year. We always believe catch them young, and we need to see that children are being taught at the tender age on safety at home, safety at school, safety at mall, safety at all the public places. The Underwriters Laboratory is partnering in this Safer School Safer India campaign. उजो पालोवपी दळाची फायर ब्रिगेड नेमकी खंय पावल्या ते कळचें म्हूण दळान खासा ॲप लॉन्च केला. ह्या ॲपाक लागून फायर सर्व्हिस फायर ब्रिगेडींचेर सारकी नजर दवरूंक शकतली. We rolled out 2 different technologies, high technologies for Goa. One is for the common man to be very able to be quickly report a fire very quickly, and this will also tell them how to respond, what to do, what not to do in the case of a fire. That's number 1 technology. Number 2 technology is to help the fire services keep track of all the vehicles they have and where they are at any point in time. So if a vehicle is responding to a fire call, the control room would know where they are at this point in time. So if there's a traffic jam and the vehicle is stuck in traffic, they can make alternate arrangement and send another vehicle. प्रुडंटा खातीर चेतन गवस. बांदोडकर क्रिकेट लिगाक परत सुरवात जाल्या. लिगाच्या पहिल्या दिसा काकुलो गोवन्सान जिनो ड्रॅगन्साक 87 रनांनी मारले. दुसरे मॅचीन चौगुलेन देंपो क्रिकेट क्लबाक 13 रनांनी मारले. मॅची पणजे जिमखाना ग्राउंड आणि परवरे जीसीए ग्राउंडार जाल्यो.
इतल्याने खबराचित्र हांगाच सोंपता. पळयत रावत प्रुडंट. नमस्कार. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.